एका आता हे बघा स्टुडंटच्या आपटशीला कॅमेऱ्यात पाणी उडाला आता झूम पॉवरफुल आहे काळ्या टाक इकडे राकेश राकेश आधा दिसला रे आवाज येतो बाबा चांगले ना मजबूत आहे रे बोलची हा काय नाही उभं राहायला इथे कॅमेरा नको मध्ये रे
आम्ही बघणारे पण नाही मग. आणि येते The virus has been detected. हे उभे राहिले गावठी कोंबडी अंघोळ पण गेला जल्दी तर इतक्या भूत लोकांचा फोटो येतो अखिल अखिल अखिलला बोला आणि बाजूला अक्षाच बाजूला हे राकेश बाजूला चल राका राका आता तरी वाका रोशनला सांगा मागून टाका
जवळ चाललो मी जवळ चाललो होता रिलायन्सची मोठी आली बघितलं की नाही तू काय एवढं व्हिडिओ काढायला बाहेर निघतो चालू आहे
त्याचाच आवडतं वगैरे तुला कधी बसून आमच्याकडे नाही बरं. अरे आज होतो हो शिकाऊ अरे अरे हँग झाला तुझा. बरोबर नाही फोटो वाटला ओव्हर राईट होता ना. ब्लँक पूर्ण खाली करायला पाहिजे कसे. चालो अरे अडकला आता थोडं. गेलं ते चल ना आत गेल्यावर ठीक आहे रे तिला बरोबर करायचं जिसकी भी झिंगाला उसका भी बड़ा नाम है झिंगाला. देशा पण काही काय बोलतो. रिक्षा पण तुझा ना मध्ये उभा ना हवा अखिला कार म्हणून फोटो काढ आमचा अखिल त्याला इकडे असेल ती होती बाहेरची बोलतो. हा त्या बोटीचा इकडे काय ट्रेन नाही येणार बरोबर. काहीच येत नाही वरती बरं सांग नसतं तिला मी तू बघ त्याचं यायचं ना गेलं सर आटले आले असते. अरे हा आटले तयार झाले डायरेक्ट आटले कोण आहे. आमची सुनी आटले रोशनची गर्लफ्रेंड रोशनच्या मागे लागली माहितीये का. अरे चेतन तुझी कोण आहे. माझी कोण नाही यार. स्वाती रेषा की कोण नाही यार. मी विचार एकटा आहे रे शोधतोय. वैशाखीचं काय झालं. कोण ही एक गर्लफ्रेंड होती. काय कोणी मुलींची नाव घेतात तुम्ही बरोबर. अरे अरे ते बोला अरे सॅमसंग रिंगटोन लाव काय. अरे काय यार मम्मी येतो लगेच. काय मी 4 वाजता संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत कोणाला कसं 4 जणांना मी सांभाळेन टेन्शन नको घेऊ. मला मजा आली असते ना आज आणलं. हा ठीक आहे चल बाय. काय खाणार का. पहिला स्पॉट थांब रे हळूहळू चला. नो एंट्री इकडे. टुरिस्ट टॅक्स 5 रुपये ॲडल्ट. रे माझे 3 आहे.
येऊन बरोबर आपला बघून बरोबर बरोबर त्याच्यावर खायला अखिल अरे बसा आपण म्हणायचे बसूया. हे माझं बाजूला बसा रे मोठ्या माकडाचं नाही. ठीक आहे ते हा मी घेतो. त्यांना सवय झाली आहे. आपल्याला 10 रुपये गेले त्यांना 250 आहे. हो दर्शन बाईला इथून काय करायचं पुढे त्याला किती तिकीट असणार अजून काय माहिती कारण इथपर्यंत आलो तिकीट झाले आता तिकीटच तिकीट काय बोललो का अरे पुढे मंदिर आहे आपण अगदी तर विकत घ्यायचं तिकीट भाई जरा बरोबर बस ना त्यांच्या. काय करायचं लवकर सांग रे जायचंय आलोय तर जायचंच आहे तर पुढे पण जायचं विचारलंय ना आता पर्यंत आलोय जंगल बघून नाही जात ना. आता बघूनच जायचं प्रश्नच ना टॅक्स भरा जा मग कोणते पुढे जा भरा ते अंड इथून पण दिसतंय रे अखिल अखिल बाजूला ना आपला ये ना इकडे मध्ये ना अखिल अखिल आहे त्या बाजूला आहे हे पाणी घेऊन ये ना मजबूत आहे चेतन स्पॉट बघ सगळे सगळे स्पॉट दाखवले तिथे बघायचा ना रस्ता कुठून कुठून हा कुठे त्याला फोटो घेत नाही ना सारख्या कॅमेऱ्यात बघितलंच ना त्याला गुफात दिसत नाही अरे जा ना तुम्ही जा ना 20 सेकंड लावतोय. हा हा लाव. अरे जा ना सगळे नाही नाही पडेल मी पकड हेलो आप लोग ये बंद कर दीजिए उधर कैमरा यूज कीजिए क्या कैमरा यूज कर रहे हाँ ये अभी फोटो निकाल लोग फोटो नहीं कर इसलिए बता दिया ऐसा नहीं करेगा कृपया दूर जाऊंगा आप ही अरे बूट भी काढायला फ्लॅश मला ऑन कर आहे नाही आला रे रोशन कापला गेला मस्त आला ना फोटो मस्त मस्त आला फोटो मस्त आला उद्या पाठवून देतो कुरिअरने अखिल कॅमेरा बंद करत जा नंतर चालू राहिला. चुत्या मला पण दाखव ना काय कशी गाण वाजते मार्ग बस बस चल सांगायची होती गंमत सांगायची होती हे इकडे बघ हे रेकॉर्डिंग
ते सगळं सोडतोय काय आहे. अरे हा आणि काय मारलं वाटतं. हे आणि मारलं वाटतं. आई कुठे विचारणार एक की दो एक ही चालू आहे का म्हणतो बंद आहे माकड आलं रे सांभाळून हे पकडून दिला लाई नाही तू लाई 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 बोलतो. लायक नाही ना लायक है तुम. याला काय रे त्याला हे सांगणार तू ते तिकडे त्याला पाहिलं होतं ना कोणतं गाणं लावते सांगा मला. कुठलं लावू रेकॉर्डिंग केलं ना त्यामुळे ते पॉवर जास्त खातं माहिती आहे. कॅमेरा कॅमेरा पडेल ना. उचलतो ना मस्त त्या व्हिडिओ शूटिंगची एमबी वाढतात ना. ते काढलं तरी काय बाणर आला. अरे तू नाही बाणर बाणर चले
हे जाय जा व्हिडिओ शूटिंग करते. गेली घाण केली याने. ते खाली काय नाही काय अरे व्हिडिओ शूटिंग आहे. चालू आहे. शूटिंग कर काढ ना घंटे यार एवढा